महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. तथागत भगवान गौतम बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि बुद्ध धम्माच्या वाटेवर मार्गक्रमण करणारा पूजनीय भिक्खू संघ यात्रेंना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म सातासमुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन त्रिवार वंदन त्रिवार वंदन. आज वर्षावास 2024चा 29वा दिवस आहे. आज दिनांक आहे 18 ऑगस्ट 2024 आणि आज पहिल्यांदाच फुप्पवग्ग गाथा क्रमांक 15 आणि 16 असं एकत्रित घेत आहोत. तथा सन्नकार धानिस्मी उज्जिंतस्मी महापथे पदुम तत्थ जायत सुचितगंध मनोरम. ही 15वी गाथा आहे. जसे महामार्गावर टाकलेल्या कचऱ्यातून मनोहर सुगंधी कमळ उगवते. एव सन्नकार भूतेषु अंधभूते पुथुजने अतिरोचवती पन्नाय सम्मा संबुद्ध सावको. अर्थात अज्ञानाने आंधळ्या समान सामान्य जनात सम्यक संबुद्धाचे शिष्य प्रज्ञेने खूप चमकतात. या दोन गाथा एकत्र आहेत. 16व्या गाथेत म्हटल्याप्रमाणे महामार्ग असेल वा इतर कुठल्याही कचऱ्यात कमळ उगवते. कमळ चिखलातही उगवते, कमळ पाण्यातही उगवते, जरी ते पाणी खराब असेल तरी. आणि जसे कमळ उगवते तसे ते ज्या स्थितीतून वर येते त्याचा लवलेशही आपल्या पानावर आणि पाकळीवर ठेवत नाही. त्या परिस्थितीतही ते निर्मळ आणि मनमोहक राहते. तसेच आपल्या सुगंधाने ती जागा गंधित करतात. अगदी तसेच सम्यक संबुद्धांचे शिष्य असतात. ते कुठल्याही परिस्थितीत वाढले असतील, आसपास अज्ञानाने अंध असणारा समाज असेल, शील पालनात सोबती कमजोर असतील, समाज अंधश्रद्धाळू असेल, तरीही बुद्ध शिष्य स्वयंप्रेरणेनं त्यांच्याशिवाय एकटा पुढे येतो. शीलाचरण करून स्वतःला सिद्ध करतो. अंधश्रद्धेवर मात करून कार्यकारण भाव जाणतो. तथागत गौतम बुद्धांनी शिकवलेल्या मार्गाने वाटचाल करीत आपल्या ज्ञानाने परिपूर्ण होत स्वतःचे स्थान निर्माण करतो. आपल्या अजोड प्रज्ञेचा विकास करून दुःख अनित्य अनात्म समजून घेत माराला विविध प्रकारे पराभूत करत अढळ स्थान मिळवतो आणि अंध सामान्य जनात प्रज्ञेच्या प्रकाशाने चमकून टाकतो. म्हणूनच दोन्ही गाथांच्या एकत्रित म्हणण्यात तथागतांनी सांगितलेलं आहे, जसे महामार्गावर टाकलेल्या कचऱ्यातून मनोहर सुगंधित कमळ उगवते. ही गाथा क्रमांक 15 आहे. तसेच कचऱ्या समान अज्ञानाने आंधळ्या सामान्य जनात सम्यक संबुद्धाचे शिष्य प्रज्ञेने खूप चमकतात. ही गाथा क्रमांक 16. आज फुप्पवग्ग संपलंय. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. थँक्यू.